फ्रेंड्स, वेलकम टू आशूज किचन। आज आपण बनवणार आहे लादी पाव। त्यासाठी लागणारे साहित्य बघू। इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे, 1 कप दूध, 2 वाटी मैदा, थोडंसं तूप, 1 चमचा पिठी साखर, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा ईस्ट। आता आपण कृती करू। इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण दूध घेऊ टाकून। दूध हे एकदम गरम किंवा थंड नाही घ्यायचं, ते कोमट घ्यायचं। त्यामध्ये टाकू थोडंसं मीठ, 1 चमचा साखर, ते मिक्स करून घेऊ आपण। त्यानंतर त्यामध्ये टाकू 1 चमचा ईस्ट, 1 चमचा टाकून ऍक्टिव्हेट करून घेऊ आपण। मिक्स होऊन ईस्ट ऍक्टिव्हेट झालंय, त्यामध्ये टाकू आपण मैदा, आता आपण सर्व पीठ मिक्स करून मळून घेऊ। सर्व छानपैकी मिक्स करून घेऊ आणि हवं तसं थोडं थोडं पाणी आपण ऍड करू। जास्त पण पाणी ऍड नाही करायचं। पीठ भिजवून घेऊ आपण। पीठ छानपैकी मळून घेऊ। म्हणजे सर्व छान मिक्स होतं। आपल्याकडे जर बटर असेल तर आपण बटर यूज करू शकतो, किंवा बटर नसेल तर आपण त्यासाठी तूप पण यूज करू शकतो। सर्व पिठाला आपण तूप लावून घेऊ आणि पीठ आपण तूप लावून भिजवून घेतलेले आहे। आता आपलं पीठ छानपैकी मिक्स झाले, ते आता आपण 1 ते 1.5 तास रेस्ट करण्यासाठी ठेवू। असं झाकून मस्त 1 ते 1.5 तास ठेवू। इथे बघू शकता 1 ते 1.5 तासाने आपलं पीठ छानपैकी भिजून रेडी झालेलं आहे। ते आता आपण एका ताटामध्ये घेऊन मळून घेऊ। थोडंसं तेल टाकू आणि चांगल्या प्रकारे आपण मळून घेऊ। त्याचे आता आपण छोटे छोटे काप करून घेऊ चाकूच्या साहाय्याने। आता आपण त्याचे एक भागाचे आपण आता गोळे बनवून घेऊ। अशा प्रकारे मळून आपण त्याचे गोळे बनवून घेऊ। आता आपले सर्व गोळे तयार करून झाले आहे। आता आपण भांड्याला तेल लावून घेऊ। सर्व साइडने तेल लावून घेऊ। त्यानंतर गोळे सर्व ठेवून घेऊ।
ऍड केलेले आहे ते मिक्स करून आता आपण ब्रशच्या साहाय्याने पोळ्यांवर लावून घेऊ। सर्व पोळ्यांना व्यवस्थित लावून घेऊ। आता आपण त्यावर एक ओलं कापड करून 10 मिनिटं ठेवू। आजची पावची रेसिपी आपण ओव्हन मध्ये करू। त्यासाठी आपण आता ओव्हन प्रीहीट करून घेऊ। कन्व्हेन्शन मोड 180 डिग्री आणि प्रीहीट करून घेऊ। आता आपलं ओव्हन प्रीहीट झालं आहे। आता आपण त्यामध्ये पाव टीन ठेवून देऊ। इथे बघू शकता 10 मिनिटांनंतर आपले गोळे फुगलेले आहे। ते आता आपण परत एकदा दूध लावून ओव्हन मध्ये ठेवून देऊ। आता आपण याच मोडवर 10 मिनिटं बेक करून घेऊ। आता 10 मिनिटं बेक करून घेऊ पाव। आता आपण बघू शकता आपले पाव आता रेडी झाले। ते आता आपण ओव्हन मधून काढून घेऊ। इथे बघू शकता छान आपले पाव झालेले आहे। आता आपण त्याला तेल लावून घेऊ आणि त्यावर ओलं कापड ठेवून 5-10 मिनिटं ठेवू। आता 5 ते 10 मिनिटं झालेले आहे। इथे बघू शकता आपले पाव एकदम छान रेडी झालेले आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी तर ती आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊ। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा। परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये।